तर आपण कशाला हेच माहिती नसते. पण महत्त्वाचं असं आहे की आता तुम्ही काम करताय आणि काम करतोय आपल्या हे सगळ्या दृष्टीने माथा ते पायता हे कन्सेप्टच आपल्या दृष्टीने म्हणजे आमच्या दृष्टीने तर नक्कीच सोनं आहे की तुमच्या दृष्टीने आहे. पण महत्व आहे की इथं हिवरे बाजारमध्ये सगळं इतक्या वरपड देण्याचं एकच काम आहे की आम्ही इथं हिवरे बाजारचं मुख्य काम आहे ते आमचं जलसंधारण पाणी आडवा पाणी जिरवा की जे तुम्ही करता. आणि ते पाणी आडवा पाणी जिरवा काम करत असताना आम्ही डोंगराच्या माथ्याकडून पायथ्या केली. ती संकल्पनाच आहे की माथ्याचे पायथ्या म्हणजे या पद्धतीने की डोंगरावर पडणारा पाऊस डोंगरावर थांबवायचा, वड्यातून वाहून जाणार पाणी वड्यातच थांबवायचं आणि जमिनीतून म्हणजे शेतातून वाहून जाणार पाणी शेतातच थांबवायचं. या पद्धतीने माथाचे पायथ्या. आणि हे माथाचे पायथ्या काम करत असताना एका सिक्वेन्सने काम केलं की मग ती सिटी लूज बोर्डर कलिकलग माती नाला बांध सिमेंट चेक डॅम पाझर तलाव साठवण बंधारे कंट्रोल बंडिंग कंपार्टमेंट बंडिंग रूफटॉप रेन हार्वेस्टिंग विहीर पुनर्भरण शेततळी वनराई बंधारे ब्रशवूड बंधारे भूमिगत बंधारे जैविक बंधारे या पद्धती जिथं जी साईड उपलब्ध होईल त्या पद्धतीने हे सगळं करायचं. महत्त्वाचं आणखी एक आहे की पाणलोटाची संकल्पना जरी माथा ते पाहिजे असेल पण हिवरे बाजारमध्ये ज्या क्रमाने पाणलोट उभं राहिला किंवा ज्या क्रमाने ही सगळी स्ट्रक्चर आपण बांधली ती प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक गावात उभी राहतीलच. कारण प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगळी असते आणि भौगोलिक परिस्थितीनुसार थोडीशी पाणलोटाची संकल्पना बदलत असते. म्हणून जिथं आम्हाला जी भौगोलिक परिस्थिती भेटते त्या भौगोलिक परिस्थितीनुसार आम्ही काम केलं आणि त्याचा आम्हाला फायदा आहे. आता आपण म्हणजे डोंगरात आल्यापासून इथपर्यंत जी सगळी झाडी लागवड पाहतोय ही सगळी गावकऱ्यांनी लावलेली आणि कुठल्याही सरकारी राखणदाराविना गावकऱ्यांनी वाढवली. टाळ्या. तुम्ही आता मी सांगतोय म्हणून आहे की तुम्हाला या संपूर्ण एरियात जर एखादं कुठं जनावर दिसलं तर तुम्ही मला सांगा. मी म्हणतोय चराईबंदी आहे म्हणून मानू नका. तुम्हाला म्हणजे जाणवली तर ती माना. म्हणून महत्त्वाचं असं की नुसते खड्डे खोदले नुसते झाडं लावले म्हणजे जंगल वाढतं आणि पर्यावरणाचं रक्षण होतं असं अजिबात नाही. ते तुम्ही अनुभवताय. कारण पैशाने आणि ताकदीने कामं होत नाही. पैशाने आणि ताकदीने विकास होत नाही आणि पैशानं आणि ताकदीने विकास होत नाही हे आमचं स्पष्ट म्हणणं याच्यासाठी आहे की जर पैशाने आणि ताकदीने विकास झाला असता तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच मंत्र्यांची गावं आदर्शी असती. एकही बक्षीस हिवरे बाजारमध्ये नसते. मला थोडीशी हृदय असते. हॅलो हां बोला. हां बोला. हा काय चेक कुठल्या नावाने द्यायचं. हा तर काय तो कार्डवर आहे सूर्यकांत फर्निचर आहे म्हणून म्हणलं मग नेमकं किती करून घ्यावं. चालेल चालेल. मी दुपारी 3 वाजेपर्यंत पोहोचतो तुमच्याकडे. तुम्ही दिवसभर आहात म्हणजे तर. हॅलो हा दिवसभर आहात म्हणजे तर. आता मी 3 वाजेपर्यंत येतो. हो चालेल. ठीक आहे. म्हणून महत्त्वाचं असं आहे की विकासाला पैसा आणि ताकद दोन्हीही लागत नाही जर तुमचं संघटन असेल तर. कारण तुमची संघटना मजबूत असेल तर पैसा आणि ताकद तुमच्या पाठीमागे आपोआप येईल. तर ते आम्ही हिवरे बाजारमध्ये अनुभवतो. आज बऱ्याचशा वेळा काय होतं की कुठलंही एखादं बक्षीस मिळताना हिवरे बाजारचा प्रस्ताव मागून द्या असं होतं. म्हणून गेली 20 वर्षे काम करत असताना आम्ही कधीही बक्षिसासाठी किंवा कोणाला तरी दाखवण्यासाठी या अभियानासाठी बक्षिसासाठी या पद्धतीने कधीच काम केलं नाही. ती आपली गरज आहे. गरज म्हणून काम करत गेलो तिचा फायदा मिळत गेला आणि आज काम उभं राहिले. आमचा विकास पुढे आहे आणि आता बक्षीस आमच्या मागे पडत आहे. म्हणून गेली 20 वर्षे काम करताना आम्ही कधी काहीतरी ध्येय ठेवू नये पण आपली गरज म्हणून महत्त्वाचं असं आहे की तुमचं कुठेही काम करताना नीड बेसिक प्लॅनिंग असावं असं आम्हाला वाटतं. गरजेवर आधारित विकासाची दिशा जर तुमची असेल तर ती लोकांना पटती आणि लोकांना ती जर पटली तर मग ती सहजोगी आहे. पण गरज नसताना काम केलं तर चांगलंही असलं तरी लोक त्याला नावं ठेवतात. उदाहरण द्यायचं की तुमच्या एरियात पाण्याची खूप टंचाई आहे काही दिवस का होईना पण त्या टंचाईसाठी किंवा ती टंचाई निवारणासाठी तुम्ही काय उपाययोजना करतात त्याच्याऐवजी जर तुम्ही तुमच्या कॉलनीत कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले
तर लोक सगळं विचार करतील, अरे प्यायला पाणी नाही, कॉन्क्रीटच्या रस्त्यावर काय आत्महत्या करायची का? कॉन्क्रीटचे रस्ते चांगले आहे, ठीक आहे, योजना चांगली आहे, गरज आहे तुमची, पण मुख्य गरज तुमची पाण्याची जर असेल आणि तुम्ही जर कॉन्क्रीटच्या रस्त्याकडे गेलो तर ते लोकांना चांगलं असूनही पटत नाही. म्हणून गरजेवर आधारित, आणि गरजेवर आधारित असलं की ते 100% पडतं. म्हणून गेली 20 वर्षे काम करत असताना आम्ही इथं प्रत्येक गोष्ट गरजेवर आधारित केलं, आणि गरजेवर आधारित करत असताना की प्रत्येक गोष्टीला ग्रामसभेचा म्हणजे आधार घेतला. कारण ग्रामसभेचा आधार हा इतका मोठा असतो. म्हणून ग्रामसभा आणि तुमचा संवाद जर वाढायचा असेल तर प्रत्येकाच्या शब्दाला किंमत द्यावी लागते आणि प्रत्येकावर विश्वास ठेवावा लागतो, तर लोक एकत्र येतात. कारण विकासाला लोक एकत्र आल्याशिवाय विकास नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग लोकांना एकत्र आणायचं म्हणजे राळेगणसिद्धी हिवरेबाजारच्या ट्रिप करून 4 लेक्चर ऐकून कुठेतरी व्याख्यान ऐकून जर लोक एकत्र आली असती तर आता खाली गेल्यावर तुम्हाला कळेल किती लोक गावात आहेत अजूनही. जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढीच गर्दी असती. इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाने जर ठरवलं असतं हिवरेबाजारमध्ये काय विशेष आहे, त्यांच्यापेक्षा आपण का चांगलं करू शकत नाही, तर कदाचित या महाराष्ट्रातून सोन्याचा धूर निघायला सुरुवात झाली आहे. इतक्या योजना आणि इतका पैसा आता आहे, पण का लोक एकत्र येत नाही? त्याचं कारण असं आहे की कुठेतरी सामाजिक पातळीवरचं, प्रशासकीय पातळीवरचं, राजकीय पातळीवरचं नेतृत्व कुठेतरी चुकतंय, आणि त्या नेतृत्व चुकतंय म्हणून लोकांचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कदाचित थोडासा निगेटिव्ह झालेला आहे. आपण सुद्धा असा विचार करतो ना, काय मागच्या नगर सेवकांनी काय बोंब पाडली तेव्हा हा काय जीवा लावायचा आहे, युतीच्या काळात काय झालं तेव्हा आघाडी काय करणार आहे, आपण सहज बोलायला लागलो. याच आपलं काय आलंय की स्वातंत्र्यापासून आजपर्यंत गल्ली ते दिल्ली नेतृत्वातून कुठेतरी काहीतरी चुकलंय, म्हणून सामान्य समाजच्या नेतृत्वाकडे या पद्धतीने पाहायला लागलं. म्हणून ती जर नजर बदलायची असेल तर महत्त्वाचं असं आहे की ग्रामसभा आणि ग्रामसभेत जायचं असेल तर तुम्ही ॲज अ लिडर तुम्ही काही तत्व जर पाळली तर माणसं तुमच्या मागे आहेतच आहे. त्यातलं पहिलं तत्व आहे, तुम्ही ज्या यंत्रणेचे प्रमुख म्हणून काम करत आहात, सरपंच म्हणून करत असाल किंवा कुठे असाल, तुमच्या कामात जर पारदर्शकता असेल तर लोक तुमच्या मागे आहेत. तुम्ही जे काम करताय त्या कामात तुमचा हेतू स्पष्ट असेल तर लोक तुमच्या मागे आहेत. आणि या दोन गोष्टीला तुमच्या ग्रामसभेची जोड असेल तर ब्रह्मदेवाचं अधिक आलं तर लोक तुमच्याच मागे आहेत. जिवंत उदाहरण म्हणजे हिवरेबाजार कुठल्या पुस्तकातलं उदाहरण. पण दुर्दैव की आपण प्रमुख म्हणून काम करत असताना आपला मुळात हेतूच असा असतो की हे 4 खड्डे खोदता माझ्या अंगातले खड्डे खोदून होतील का त्याच पैशात मग नाहीत माझं तुमच्या मागे. पारदर्शकता असेल की योजनेचा पैसा येणार कसा आहे, तो खर्च होणार कसा आहे, आपल्याला श्रमदान करायचं तर का करायचंय, एखाद्या योजनेसाठी तुमचा लोकसहभाग म्हणजे लोक वाटा असेल पैशाच्या रूपात तो का आहे हे जेव्हा तुम्ही तळातल्या माणसापर्यंत पोहोचवता ती पारदर्शकता असेल तर लोक तुमच्या मागे. राहिली ग्रामसभा म्हणजे तुम्हाला थोडंफार तुम्ही दररोज एकत्र बसता म्हणजे ग्रामसभाच आहे तुमची, कधीतरी आठवड्यातून एखाद्या दिवस बसता. राहिली ग्रामसभा हा विषय प्रत्येक गावाच्या बाबतीत किंवा प्रत्येक ठिकाणाच्या बाबतीत एवढा संशोधनाचा झाला आहे आणि एवढा मोठीच आणलाय की ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या घ्यायला सुद्धा ग्रामसेवकाला त्याच्या घरी जावं लागतं, बाकीच्या गावकऱ्यांचा विषय सोडून. आणि त्याचं कारण असं आहे की आपण एकत्र काम करत असताना कधीही एकमेकाच्या शब्दाला किंमत देत नाही आणि एकमेकावर विश्वास टाकायचा फारसा प्रयत्न करत नाही. त्याचा अनुभव कदाचित तुम्ही सुद्धा कुठेतरी घेतलेला असावा. तुम्ही बघा अशी ग्रामसभा किंवा अशी काहीतरी बैठक बसलेली आहे, चर्चा चालू आहे आणि चर्चा चालू असताना एखाद्या गरीब घरातला माणूस उठून बोलायला लागला की सरपंच साहेब आमच्या गल्लीला असं व्हायला पाहिजे, आमच्या त्या वड्यावर असा बंधारा व्हायला पाहिजे. आपली ती गावाच्या 4 पांढर पेशींची मक्तेदारी असल्यासारखं आपण त्याला उत्तर देतो, गपरे तुला काय कळतंय खाली बस. तोही विचार करतो अरे मला काय कळतंय आणि माझ्या शब्दाला जर किंमत नसेल तर मला काय घेणे देणे या गावात, मला काय घेणे देणे या प्रक्रियेचं, आणि मला काय घेणे देणे या गावाचं या प्रक्रियेचं म्हणणाऱ्यांची संख्या इतकी वाढली प्रत्येक ठिकाणी की दुर्दैव आज प्रत्येक प्रशासकीय आणि राजकीय माणसाला दुर्दैवानं म्हणावंच वाटतं की ग्रामसभेला लोकच येत नाहीत आणि लोकच एकत्र येत नाही. म्हणून काम करताना प्रत्येकाचा शब्द समजून घ्यावा लागतो तर लोकसहभाग आहे. उदाहरण द्यायचं की तुम्ही इथं 50 जण आलात, तुमचं इथं या अभ्यासक्रमाचं जेव्हा तुमचं नियोजन चालू आहे ते नियोजन चालू असताना 40 जणांचं म्हणणं आहे नाही हिवरेबाजारला जायचं, 10 लोकांचं म्हणणं आहे नाही राळेगणला जायचं. पण तुम्ही 40 लोकांनी जर असं ठरवलं की आपण 40 म्हणतो हिवरेबाजारला जायचं नेमकं 10चं काय ऐकायचं, तर 50 40 10
पण तुम्ही 40 लोकांनी समजून घेतलं, अरे हे 10 लोक ज्या राळेगण सिद्धीला जायचं म्हणतात त्या ठिकाणी हिवरे बाजारपेक्षा राळेगण सिद्धी काही चांगले असू शकल. त्यांचं आमच्या राळेगण सिद्धीला काय जायचंय हे मत तुम्ही 40 जणांनी जाणून घेतलं आणि कदाचित हिवरे बाजाराऐवजी राळेगण सिद्धीला जाणं सोयीचं आणि योग्य असेल. ते जर 10चं जर तुम्ही स्वीकारलं तर 50चा सहभाग. तुम्ही काम करताना तुम्ही 50च असू द्या, तुमचे 51 पुढची 10 वर्ष जर नाही झाले तर तुमच्या विकासाला किंवा तुमच्या प्रयत्नाला यश निश्चित आहे. पण तुमचे 50 चे 49 झाले तर किल्लीसारखं मरण पक्क आहे. कारण विकास प्रक्रिया ही फार कासव गतीने चालणारी प्रक्रिया आहे आणि लॉंग लाईफ प्रक्रिया आहे. ती टार्गेट ओरिएंटेड प्रक्रिया नाही. मार्केट पुरती मर्यादित, एखाद्या अभियानापुरती मर्यादित, एखाद्या बक्षिसापुरती मर्यादित, एखादी टिकडी सजवण्यापुरती मर्यादित नाही. ती सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया आहे. कारण विकास प्रक्रियेला तरीही फुल स्टॉप लागत नाही. ते आपल्या गावाकडच्या भाषेत सांगायचं तर विकास प्रक्रिया म्हणजे कालवणासाठी भाकरीसाठी कालवण अशी प्रक्रिया आहे. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, आणि हे सगळं काम करत असताना सावकाशीनं करावं लागतं. हिवरेबाजारी जसं तराईबंदी, कुऱ्हाडबंदी, लसबंदी, नशाबंदी, श्रमदान, लोटाबंदी, हे बंद ते बंद, बरंचसं बंद केलं. ते मी काय काय बंद केलं ते तुम्हाला सांगणार नाही. पण हे तुम्ही एकाएकी जर बंद करायला गेले तर मग एक दिवस असा येतो की बंद करणाऱ्यांनाच गाव बंद करून टाकतो. कारण काम करताना लोकांना पचेल रुचेल या पद्धतीने करावं लागतं. काम करताना लोकांची नस धरून काम करावं लागतं. असं होतं. त्याचं मग तुम्ही म्हणला ना की हे बंद ते बंद, मग मास्तराच्या भाषेत होतं पुढचं पाठ मागचं. जे करायचंय त्याला 2 वर्ष 4 वर्ष जास्त दिवस जाऊ द्या, पण करा ते कॉन्क्रीट करा तर पुढच्या लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणून आम्ही सगळं काही हिवरे बाजारमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी राबवताना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ गेला, पण त्याचं कधीही आम्हाला काही वाटलं नाही. पण ज्यावेळेस झालं त्यावेळेस पक्क झालं. हागणदारी मुक्तीच्या बाबतीत हागणदारी मुक्ती हा शब्द ऐकून आहात ना? महाराष्ट्रावर चाललं ना. आमच्या हिवरे बाजारच्या शेजारची सगळी गावं बक्षिसं घेऊन आली तरी आमचं गाव हागणदारी मुक्त झालं नव्हतं. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या पेपरला पहिल्या पानावर बातमी यायची की जलसंधारण आणि लोकसहभाग या बाबतीत जगाला मार्गदर्शन करणारे हिवरे बाजार गाव हागणदारी मुक्तीच मागे का. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या पेपरला प्रश्नचिन्हाचा आणि पहिल्या पानावर बातम्या असायची. आम्हाला त्या बातमीचं आणि याचं कधीही काही वाटलं नाही. आणि मग अशी बातमी आली किंवा शेजारच्या गावाला एखादं बक्षीस मिळालं निर्मल ग्रामचं किंवा हागणदारी मुक्तीचं की मग गावातली 4 माणसं जी मर्जीवर माणसं ती सरपंचाकडे यायची की आपल्या मागून येऊन त्यांनी हे केलं, आजची बातमी आपल्या पेपरला आहे. मग कशामुळं आहे? आपण बांधली शौचालय बांधली नाही म्हणून आहे, मग बांधा. मग एकाने बांधलं दुसऱ्याने बांधलं, हे असं करत करत आम्ही 2007 साली म्हणजे बऱ्याचशा लेट आम्ही हागणदारी मुक्त झालो. पण आम्हाला त्यामागची एक खात्री अशी होती की हिवरे बाजार भलेही 2 वर्ष 4 वर्ष हागणदारी मुक्तीला लेट होईल, पण हिवरे बाजार ज्यावेळेस हागणदारी मुक्त होईल त्यावेळेस भारतभरातली हागणदारी मुक्ती चळवळ बंद पडली तरी हिवरे बाजार हागणदारी मुक्त झाला. त्यामुळे गरज जलसंधारणाची कामं झाली म्हणजे पाणी आलं म्हणजे विकास झाला असं अजिबात नाही. की महाराष्ट्रातलं असं एकही गाव नाही की माथाचे पैसा पाणलोट विकास म्हणून लाखात नाही कोटीच खर्च नाही झाला असं महाराष्ट्रातलं एकही गाव नाही. 47 ते 2009 गेली 63 वर्षात प्रत्येक गावात कोटीच खर्च झालाय. मग तेच पाणलोट हिवरे बाजारमध्ये राबले आणि त्याच पाणलोटामुळे हिवरे बाजार जर जगाच्या नकाशावर असेल तर याचा अर्थ मी मागेच सांगितलं की पैशानं फक्त विकास होत नाही. झालेली कामं कोणासाठी आहे हे जर तुम्ही मानलं तरच विकास आहे. पैसे म्हणून पैशाने विकास होत नाही. पैशानं खड्डे खोदता येतील, पैशानं झाडं लावता येतील, पण जनावरं सोडायची का आणि झाडं सोडायची का हे पैशानं बंद करता येत नाही. कारण एका गावाला सरकारचा 1 वॉचमॅन हे गणितच नाही. म्हणून पैशानं नाही, हे तुम्ही पाळलं तर हे सगळं होणार. पण प्रत्येक गावात जलसंधारण झाले. इथं जी सीसीटी झाली ती सीसीटी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावासाठी आहे. काही वेगळं मापदंड नाही. कारण महाराष्ट्र शासनाचा जो निधी आहे आमच्या गावाला आहे तोच निधी इतर गावाला नाही. तुमचं रोजगार गणित माती नाला जे जे स्ट्रक्चर आहे सगळं डिझाईन आणि कॉस्ट बजेट जे महाराष्ट्रातले इतर गावांसाठी आहे तेच या गावासाठी आहे. मग त्याच योजना जर या गावात राबवून आज आम्हाला 12ही महिने पाण्याची अडचण नाही
12ही महिने शेती होती. हे सगळं का? त्याचं कारण असं आहे की झालेल्या कामाचं स्थानिक पातळीवर तुम्ही एकत्र येऊन कसं नियोजन करता त्याच्यावर त्या विकासाचं गणित अवलंबून आहे. म्हणून पाणलोट झालं, पाणी आलं, पाणी जिरलं, विहिरींना पाणी आलं, पण हे झालेलं पाणलेट, जिरलेलं पाणी आणि पाण्याचा उपसा याचं जर गणित बिघडून द्यायचं नसेल तर आम्ही 1997 साली आमच्या ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या पुढे महत्त्वाचा निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे शेतीसाठी बोरवेल घ्यायचा नाही. तो निर्णय घेत असताना बऱ्याचशा ग्रामस्थांचा विरोध झाला की जलसंधारण केलंय, पाणी आलंय आणि पाणी आलेलं पाणी जर आपण ते उपसायचंच नसेल तर मग जलसंधारणाचा उपयोग काय? आणि मग त्यांना अशी काही गावं लिहून दाखवले, असे काही ठिकाणं लिहून दाखवले की जे पूर्वी पाणलोटाने विकासाच्या कळसाला गेली, फक्त नियोजन नाही झालं म्हणून पुन्हा टँकरग्रस्त आहे. तरी काही लोकांची खटपट होती, पण 2000ला ज्यावेळेस 2001ला ज्यावेळेस फक्त 56 मिलीमीटर पाऊस पडला या गावाला आणि तरीही 12ही महिने कुठल्याही प्रकारची पाण्याची टंचाई निर्माण झाली नाही आणि मग लोकांना वाटलं की अख्खा जिल्हा टँकरचं पाणी पितोय आणि आपल्याकडे केवळ बोर नाही म्हणून आज आपली पाण्याची पातळी व्यवस्थित आहे आणि आपल्याला 12ही महिने पाणी. हे झालं पाण्याचं. पिकाचं नियोजन करताना आम्ही एक आणखी महत्त्वाचा निर्णय घेतला की ऊस आणि केळी ज्या पिकांना जास्त पाणी लागतं ते पिकच गावात घ्यायचं नाही. याचा अर्थ ऊस आणि केळी वाईट पीक, बेकार पीक असं अजिबात म्हणायचं नाही आम्हाला. पण ऊस केळीला पाणी जास्तीतच लागतं आणि ऊस केळीला जेवढं पाणी आवश्यक आहे किंवा जेवढं जास्त लागतंय तेवढ्या क्षमतेचा पाऊस आपल्याला पडत नाही. मग आपल्याला जेवढा पाऊस पडतोय त्या पावसाच्या गणितावर जर पिकाचं गणित आधारित केलं आपण म्हणून आम्ही ऊस आणि केळी पूर्णपणे बाजूला काढलं आणि कमीत कमी पाण्यात आपल्या एरियाच्या हिशोबाने भाजीपाल्याची पिकं, मग कांदा, बटाटा, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, वाटाणा, फुलशेती, सर्व प्रकारचा भाजीपाला कमी पाण्यात, कमी पैशात आणि कमी वेळेत जास्तीत जास्त पैसा मिळतो. त्यानंतर आमच्या ग्रामसभेने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. गावातली जमीन बाहेरच्या माणसाला विकायची नाही. काश्मीर मधलं 370 डायरेक्ट ग्रामसभेतून हिवरे बाजारला लागू केले. हा इथं आता कोणी आलं तरी गुंठाभरही जमीन आमची इकडे तिकडे होणार नाही. हाय 98ला आम्ही ज्यावेळेस निर्णय घेतला आमच्या शेजारच्या गाववाले जे आहेत ना ते आमच्या त्या निर्णयाला हसायचे. आहे हिवरे बाजारमध्ये काय प्युअर फुटाव जमीन विकायला लागली म्हणून हा निर्णय घेतायचे. सगळ्यांची टोमणी आम्ही त्यावेळेस स्वीकारली, पण आज आम्हाला आमच्या निर्णयाचं एवढं सार्थक वाटतंय ते कधी राज ठाकरे साहेबांचं आंदोलन बघितलं. ते कशासाठी आहे? विषय मी म्हणजे मनसेचा कार्यकर्ता नाही, माझ्या बोलण्याचा उद्देश वेगळा आहे. ते आंदोलन कशासाठी आहे? भूमिपुत्रांसाठी आहे. मग आम्ही हे सगळं करताना आम्ही हे सगळं केलं म्हणून अगदी त्याच भाषेत जर सांगायचं, तुमच्याच भाषेत जर सांगायचं तर आमचा हा विकासाचा कॉम्प्युटर बाहेरून येणारा कुठल्याही व्हायरसमुळे हँग होणार नाही. दक्षता आम्ही घेतली आणि तो निर्णय घेतला की गावातली जमीन बाहेरच्या माणसाला विकायची नाही. त्याच्यामुळे आज आम्ही सुरक्षित आहोत. बाहेरच्या माणसाला सुरक्षित आहोत. शिवाय शेजारचा जरी असला तर तो बाहेरचाच ना. हो, एका तालुक्यात आपण शिवाय आणि बाहेरचा माणूस येऊन इथं जमीन घेतोय म्हणजे तो काय भाग या गावाच्या विकास प्रक्रियेत सामील होण्यासाठी घेत नाही. त्याचा उद्देश वेगळा आहे की हिवरे बाजारला आज 12ही महिने शाश्वत पाणी आहे. मी कुठे जरी एखाद्या डोंगराच्या कडेला 10-15 एकर जमीन घेईन, पाझर तलावाखाली एखाद्या लोकांचे लाखात पैसे देऊन 2 गुंठे जमीन घेईन, तिथं विहीर करीन, सायपन करून तो त्याच्या पद्धतीने डेव्हलप करेन. ऊस लावून नाही ते केळी लावून. आणि हा निर्णय घ्यायचं कारण असं आहे की दमाने हॅटेरी कदाचित ऐकून असतात ठाकरे घराण्याचे जवळचे संबंधी म्हणजे नातेवाईक नाही पण स्नेही. आणि त्यांचं इथं वडगाव आमची म्हणून आहे, तिथं खूप मोठा कत्तलखाना होता आणि त्या कत्तलखान्याचं जे तुमचं घाणपाणी आहे ना ते सगळं त्यांनी आमच्या शिवारात, कारण आमच्या शिवारात असणारी 29 एकर जमीन, पण जमीन आमच्या शिवारात आहे, आमच्या एरियात आहे, पण खातेदार शेजारच्या गावचे आहेत, त्यांनी विकून टाकले. त्यांनी काय केलं, पाईपलाईन, मोठी पाईपलाईन केली आणि ते जे घाणपाणी आहे, वेस्ट वॉटर आहे, ते सगळं आमच्या या शिवारात आणून सोडलं. आम्ही त्यावेळेस एवढं मोठं आंदोलन केलं
सगळ्या प्रकारचा त्रास आमच्या सरपंचांना त्यांनी दिला, गावाला दिला. पण आम्ही कुठेही हटलो नाही की ती पाईपलाईन आम्ही फोडूनच टाकली, उचकटूनच टाकली. आणि मग आम्ही तो 98ला निर्णय घेतला की आता आपल्याला जो संघर्ष करावा लागतोय तो संघर्ष जर भविष्य काळात करायचा नसेल तर आता आपण इथं तो निर्णय घेतला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आम्ही हे सगळं सुरक्षित आहे. म्हणून महत्वाचं असं की याच्यात एकमेकावर विश्वास किती टाकताय त्याच्यावर हे सगळं आहे. रामायण सगळं सांगण्यापेक्षा अगदी हिवरेबाजारचं शॉर्टकटमध्ये जर सांगायचं ते गेली 20 वर्षे तिथं काम करत असताना 89ला पहिल्यांदा पवारसाहेब या गावचे सरपंच झाले. 89च्या आजपर्यंत कुठल्याही इलेक्शन विना ते बिनविरोध सरपंच झाले. म्हणजे याचा अर्थ काय आला की गेली 20 वर्ष सरपंच म्हणून काम करत असताना गावातल्या प्रत्येक माणसानं त्यांच्यावर विश्वास ठेवा म्हणतोय. त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची दक्षताही आमच्या नेतृत्वाने घेतली. दुसरी गोष्ट प्रशासकीय योजनांचा अभ्यास केला की कुठल्या डिपार्टमेंटकडून आपल्याला काय मिळू शकतं त्या योजनांचा अभ्यास करून त्याचा पाठपुरावा केला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या राबवून घेत असताना या सरकारी नाहीत आपल्या गावासाठी आहे येण्याची मिरा. म्हणून तुम्ही आल्याबरोबर तुम्हाला गावातली आता बरंचसं काय अजून पाहायचे गावात ही गावातली जी स्वच्छता असते ही काही कुठेतरी कोणी यायचं म्हणून झाडलोट केलेली स्वच्छता नाही. गावाच्या प्रत्येक माणसाला सवय लागली की ज्याने त्याच्या घराचा परिसर स्वच्छ ठेवायचा, सार्वजनिक ठिकाणी कोणी घाण नाही करायचं, आपण स्वच्छ राहतो. पण दुर्दैवाने की आपण सगळं सरकारी करून टाकले. मग आम्ही सरकारी करून टाकले त्याचा परिणाम आपल्याला जाणवतो नाही. पुणे 120 किंवा तर 0 खोडून टाकायचं, पुणे 12 आपल्याला काय त्याची घेणं दिलं नाही. शाळेला सुट्ट्या लागल्या की शाळेच्या आवारात त्या पडवीत जेवढे चित्र आहेत ना एखाद्या चित्राचा डोळा खोडून काढ, मिशी खोडून काढ, एखाद्या अक्षराचा काना मात्र होकार करून काहीतरी त्याचा अपभ्रंश करा, चालेल सरकारी आहे. म्हणून आम्ही सरकारी नाही हे सगळं आमचं आहे. म्हणून आम्हाला एक अभिमान सांगावं असं वाटतं की हिवरे बाजारच्या विकासाच्या बाबतीत प्रत्येक जण छाती ठोकपणे सांगू शकतो आमचाही वाटा आहे. थोडे डिपार्टमेंट सांगू शकतं, सामाजिक वनीकरण सांगू शकतं, जिल्हा परिषद सांगू शकते, पंचायत समिती सांगू शकते, कृषी विभाग सांगू शकतो, तुमचं लघु पाटबंधारे सांगू शकतं, राष्ट्रवादी सांगतोय, काँग्रेसही सांगतोय, भाजप सांगतोय, शिवसेनाही सांगते, बहुजनही सांगते ना अपक्षही सांगते, मनसे सहित सांग सगळ्यांना वाटतं की आमचं आहे. दुसरी गोष्ट काय आलंय की आज प्रत्येकाला वाटतंय हिवरे बाजारमध्ये आपला काहीतरी वाटा असावा. कुठल्याही डिपार्टमेंटचा एखादा हेरॉनगर आला की तो पहिला नाही करत होता आपल्या 2 वर्ष 2.5 वर्षाच्या कारकिर्दीत किंवा काळात हिवरे बाजारमध्ये आणखी काही नवीन करता येईल. हे कधी होतं ज्यावेळेस तुमची स्वतःची वाट तयार होती त्यावेळेस. जर तुम्हाला चालायला वाट नसेल तर तुमच्या वाटेवर कोण प्रवासी येईल. म्हणून विकास प्रक्रियेत जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर अगोदर स्वतःची वाट तयार करावी लागते. जी वाट हिवरे बाजारने केली आणि आज म्हणून आम्हाला आज हिवरे बाजारच्या वाटेवर प्रत्येक जण कोणीतरी भागीदार व्हायला बघतो. आज काय आज कोणी मदत करतोय कारण तुम्हाला माहिती आहे एखादा माणूस मोठा झाला की त्याचे वर्ग मित्र वाटतात. माणूस मोठा झाला की त्याचे वर्ग मित्र वाटतात. उदाहरण द्यायचं की 89ला पवारसाहेब सरपंच झाले त्या गोष्टीचा मीही साक्षीदार आहे. ज्यात पहिल्यांदा आम्ही पंचायत समितीत गावातले हातपंप दुरुस्त करण्यासाठी गेलो उत्साह मिळतो. कारण आमच्या गावातल्या महिला सगळ्यात खुश होत्या की इलेक्शन बिनविरोध झालं, तरुणांचं थोडंसं नेतृत्व आलं, आता काहीतरी बदल होईल. महिलांनी पहिल्यांदा विनंती केली की बाकी काही करा अगर नका करून 3च हातपंप आहेत तेवढे तरी दुरुस्त करा कमीत कमी पाईपीट तरी होणार नाही पाण्यासाठी. आणि जेव्हा पहिल्यांदा पंचायत समितीत गेलो आम्हाला आलेला अनुभव पंचायत समितीची सगळी माणसं आमच्या स्वागताला येऊन उभी राहिली. ज्याने हिवरे बाजारचे समाजसेवक आले चेष्टेच्या भाषेत. आजचीच पंचायत समितीची माणसं रिटायर होताना म्हणायला लागली की पोपटरावांचं काम सुरू झालं तेव्हा आम्हीच होतो बरं का. प्रत्येक दोन्ही गोष्टी आम्ही अनुभवल्या. म्हणून तुम्ही सुरुवात करत असताना तुम्हाला त्रास देणारी माणसं पण तुमचं एकदा अस्तित्व दिसायला लागलं ना की मग माणसं म्हणतात नाही आपलंच आहे. म्हणून वाटत असं आहे की तुम्हाला देवपणाच्या वाटेवर यायचं असेल तर टाक्याचे खाऊ सावळीच लागणार आहे त्याच्याशिवाय त्या वाटेवर येता येत नाही. कारण विकास प्रक्रिया ही डेरी आहे पलगावली नाही जांभळे खाली झोपला आहे आणि मग त्याची प्रक्रिया निश्चित नाही कष्टाची प्रक्रिया आहे. जिथं आपण म्हणतो जिथं गोड आहे तिथं त्रास आहे मुंग्या आहे. माणसं नेहमी आंब्याच्या झाडावर दगड मारतात. तुम्ही मला एकाने येताना या कुठल्याच झाडावर दगड मारताना
जिथं गोड आहे तिथं त्रास आहे, जिथं काम आहे तिथं संघर्ष आहे, आणि जिथं काम आहे तिथं संघर्ष आहे. हा आपल्या सगळ्या इतिहासातला आणि सगळ्या ग्रंथातला इतिहास आहे. कारण दुर्दैव आपलं मानव जातीचं की आपल्याला कधीही वर्तमान काळ पटत नाही. वर्तमान काळ भूतकाळ झाला की मग आपण त्याची गोडी करतो. बघा एकेकाळी यांना म्हणायचे ना, पाणी आलवा, पाणी निर्वा, लोक सहभाग, श्रमदान. तेव्हा तुमच्या आमच्यासारखी विद्वान व्हायचे, एवढ्या सरकारी योजना एवढं पाणी काय पडलं या म्हाताऱ्याला. पण आज ते म्हणतात तेच करावं लागेल तरच जगता येईल. पण दुर्दैव अण्णांचा संघर्ष आणि म्हणणं भूतकाळात गेलं. आज अण्णा थोडंसं भ्रष्टाचारावर लागतं तरी तुम्ही आमच्यासारखी विद्वान म्हणता एकट्या म्हाताऱ्याच्याने काय होईल, खूप काही होणार नाही. पण दुर्दैव तो भूतकाळ झालेला असून त्यावेळेस. म्हणून आता थोडंसं वर्तमान काळ समजून घ्यायचा आपण ठरवलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला प्रत्येकाला, तुम्ही मी सगळे, आपल्याला मशान वैराग्याचं आहे फारसं वेळ. आपण ज्या वातावरणात जातो त्या वातावरणातले होतो, पण दुर्दैवाने राहत नाही. माझी मराठी भाषा नगरी समजत असावी तुम्हाला. आपण ज्या वातावरणात जातो त्या वातावरणातले होतो, पण राहत नाही. आपण नाही का, आपण थिएटरमध्ये जर पिक्चर पाहतो किंवा कुठे पिक्चर पाहत असेल, त्या पिक्चरमध्ये हिरोनी जर सायकलची चेन तोडली तर आपलाही कदाचित हात असा स्विंग मध्ये येतो, आपल्याला वाटतं आपण चेन तोडा. एखाद्या महाराजचं कीर्तन ऐकायला जर आपण गेलो तर एवढे कीर्तनात दंग होतो आपण की कदाचित क्षणभर तरी वाटतं आपण मालकरी होऊ. आणि मग बघा, कीर्तनाला गेलेला माणूस दुसऱ्या दिवशी कीर्तनाचं वर्णन करतो जो कीर्तनाला आला नाही त्याला. आणि तो एवढा त्याला काय उगाळून त्याला सांगतो ना, काय महाराज होते आणि काय कीर्तन होतं. जो नाही आला तो विचार अपराधासारखे त्याला तीनदा विचारता, रे काय सांगितलं पण महाराज, तू आला नाही पण काय कीर्तन होतं. असं 100 वेळा विचारलं तरी त्याचा हाच शब्द असतो, कारण याच्यात काही देणार नाही. आपण एखाद्या मैत्रीला गेलो की आपण बघा बसल्या आपल्या ती माणसं सगळ्यांना सवय आहे. एखादी छोटीशी काळी त्या मैत्रीची सगळी प्रक्रिया उकळे चालेपर्यंत असं थोडं उकळत चांगला मोठा खड्डा करतो आपण. खड्डा करता थोडंसं माणसाने का माझ्याबरोबर बोललेला माणूस आज नाही काय थोडे माणसं. आणि आपल्याला हे सगळं दररोजचं पळणं आदरणं काय, कोण काय बरोबर येतं आणि काय एवढा पश्चाताप येतो आपल्याला. पण आपण घरी गेलो, बरं गावाकडचं तर नक्कीच असलं, आपण घरी गेलो, आंघोळ केली, भाकर तुकडा खाल्ला, बैल सोडले आणि शेतात गेलो की दुसऱ्याच्या बांधाला नांगर लावतो. 15-20 मिनिटापूर्वी काय बरोबर येतं आपलं हे म्हणून मशान वेळेला घेतली माणसं आहेत आपण. पण आता थोडंसं बदललं पाहिजे. म्हणून माणसं एकत्र येतात, पण तुमच्याकडे संयम असावा लागतो. माणसं बदलण्याची वाट पाहावी लागते. माणसं आपोआप बदलतात. दुसरी गोष्ट असं की न बदलणारा माणूस किंवा तुम्हाला त्रास देणारा माणूस याच्याकडे थोडंसं सकारात्मक नजरेने बघा, निगेटिव्ह नजर त्याची बंद करा. की आपण एवढे 50 आहोत पण या 50 यांच्यामुळेच बिघडतंय असं म्हणण्याच्या ऐवजी थोडासा उलटा विचार करा ना. यांच्यामुळे नाही बिघडत, यांना जवळ घ्यायला आपण कुठेतरी कमी पडतो असा थोडासा विचार करा. आपण तुमच्या विचारात बदलली ना. माणसं तुमच्या मागं आहेत, पण बऱ्याच वेळा काय होतं, माणसं आपल्यापासून बाजूला याचं एकच कारण आहे की म्हणाय ना, खरं ते माझं म्हणा, माणसं तुमच्या मागं आहे, पण माझं ते खरं म्हणा. 156 घेऊन बसले तरी तुमच्या मागं बोलली. त्या पद्धतीने जर तुम्ही प्रयत्न केला तर लोक आहेत तुम्हाला जे त्रास देणार आहे त्याच्याविषयी थोडासा एक चांगला विचार करा. तुमच्या कुठेतरी कॉलेज तुम्ही जिथं काम करता तिथं चांगला प्रोग्राम चालू आहे, तुम्हाला एखादा त्रास देणारा कोणीतरी आहे, तुम्ही त्या कार्यक्रमाला कोणीतरी VIP आणलाय आणि त्या VIPचा सत्कारच तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास देणाऱ्या हाताने करून जर घेतला, ही सभा चालू आहे आणि त्या कोपऱ्याला तो माणूस बसलेला आहे आणि तुम्ही जर विचारलं की अमक्यांचा सत्कार तामक्यांच्या हस्ते होईल, त्या जागेपासून सत्काराच्या जागेपर्यंत येऊन तो विचार करतो आहे ही सगळी मंडळी चांगली आहे का, मीच वाईट माणूस बदलतो. कोणी माणूस स्वतः पाषाण हृदयी नाही, माणूस बदलतो, पण तुमच्याकडे संयम किती आहे. ठीक आहे, ते तुम्हाला एकनाथ महाराजांचं संयमाचं उदाहरण नक्की माहिती आहे. नाही, एकनाथ महाराज आंघोळ करून नदीतून बाहेर निघाली, त्यांचा राग करणारा एक माणूस त्यांच्या अंगावर ठोकला, काय घाण टाकली, आता किती वेळा, 108 वेळा. मग मला सांगा 108 वेळा करूनही नाथ महाराज
ते शांततेचे आणि वरून त्यांनी त्या महाराष्ट्राच्या ज्या माणसाने त्यांची खोड केली त्याच्या पाठीवर थापा केली आणि त्या सांगितलं मित्रा आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात भाग्यवान दिवस आहे. मी दररोज एकदाच नदीत आंघोळ करतो पण तुझ्यामुळे मला 1 ते 8 दिवसाचं पुण्य एका दिवसात मिळालं. ठीक आहे एवढा संयम आणि कलियुगातली माणसं हे गणित कुठेतरी बिघडलं पण त्या संयमाचं शेपूट नाही पुढं त्या संयमाचं शेपूट तरी आपण धरू शकतो. पण त्या पद्धतीने जर आपण प्रत्येक ठिकाणी काम केलं तर हे सगळं धुळेबाजारमध्ये जे घडलंय ते सगळ्याच ठिकाणी होणार आहे. म्हणून ज्या गावाचा जीव म्हणजे पोपटराव पवार या गावचे सरपंच होण्या अगोदर ज्या गावाचा दिवसच दारूनी मारामारी उजाडायचा जे गाव तालुका पोलीस स्टेशनला ब्लॅकलिस्टला होतं की ज्या गावात बंदूकधारी पोलीस गाडी आली तरी पोलिसांवर दगडफेक करून पोलिसांनाही पाळता होईल थोडं करणारं गाव इतक्या वाईट टोकाला गेलेलं गाव जर चांगल्या वाटेवर येऊ शकतं तर चांगल्या वाटेवर असणारी गाव आणखी चांगल्या वाटेवर काय येऊ शकत नाही. माणसं तीच आहेत ना. 89ला पवारसाहेब सरपंच झाले त्यावेळेस माणसं जी होती तीच माणसं आज आहेत. काय असं काय झालंय ना की त्यावेळेस ती सगळी नेली आणि समुद्रात घेऊन टाकली आणि दुसरी आली. माणसं तीच आहेत पण त्या माणसांचा या प्रक्रियेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि ते बदलण्यासाठी आमच्या नेतृत्वाचा खूप मोठा त्याग आहे की त्यांनी गेली 20 वर्ष काम करत असताना हे कधीच कळत नाही की यांनी माझ्या भावाला मारलं त्यांनी त्याला मारलं ते हा विषयच नाही. हे सगळे एकत्र असताना की एका माणसाच्या 100 चुका पदरात घेतल्या पण माणसं एकत्र आली आणि संयमाने आली. कधी कधी आम्हाला कार्यकर्ता म्हणून काम करतात ना असं वाटतं की साहेब काय याचा लाळ करतात डोळ्याला 2 मुस्कारा ठेवून द्यावा 17 वेळा सांगितलं तरी 1000 पिऊनच येतो याचा का साहेबांना माहिती आज 4 वेळा 10 वेळा 100 वेळा दारू पिऊन येतो त्याला संधी देत राहील आणि संधी देता देता बदललेला माणूस तो इतका बदलतो ना रंग्याला ते गॅरंटी परत इतका बदलतो. मला त्याची एक 7-8 महिन्यापूर्वीची घटना आहे. आम्ही ग्रामपंचायत कार्यालयाच्या पायरीवर 10-15 जण बसलेलो होतो. साहेबांचं संध्याकाळच्या 6च्या काळचे 7 ठरली माहिती 7:05च्या आसपास शेतकरी माणूस फुल दारू पेलेला एसटीतून उतरल्याबरोबर आला आणि आम्ही येताना पाहिल्यानंतर साहेब म्हणले त्याच्याकडे पाहायचं नाही कोणी हातायचं नाही आलाय नुसतं आपलं जाईल निघून तर काय कोणाचा उपद्रव आहे का त्याचा कोणाला आम्ही सगळं आणि त्यांनी जेव्हा आम्हाला सगळ्यांना पाहिलं बसलेलं बघितलं तो सरळ खाली जाण्याच्या वेळी तो आमच्याकडे चालणार जवळ आल्यानंतर त्याच्या पायरीवर उठली आणि त्याच्या पायावर पसरली. हे सगळं होत असताना त्याच्या डोळ्यातले अश्रू साहेबांच्या मानेवर पडत होते. कमीत कमी 8-8.5 महिने झाले त्या माणसाने थेंबरही दारूचा घेतलेला नाही. तुम्हाला सांगा त्याच जागेवर त्याला साहेबांनी उठून किंवा एखाद्या कार्यकर्त्याने उठून 2 मुस्कारात मारल्या असत्या कदाचित बदल झालाय असता पण त्याने उलटा विचार केला असता तर माझा अपमान झाला. म्हणून कायद्याने दंडाने आणि शिक्षेने गोष्टी बदलत नाही त्या उलट वाढतात. तुम्ही जर कायद्याने किंवा तुम्ही दंडाने किंवा शिक्षेने दारू बंद करायची तर ठरवली आणि तुम्ही ठरवलं की जो दारू घेऊन येईल त्याला मारायचं की दुसऱ्या दिवशी आमचाच एखादा येतो आणि असा दारू घेऊन येणाऱ्या माणसाला जर तुम्ही 2 कानामागे त्याचा खारकन ठेवू शेवटी पेताळ आणि दारू जरी असलं तर त्यालाही स्वतःचं मन आहे. असं झालं की तो दुसऱ्या दिवशी स्वतः त्या खिशातलेला आघाडीवा आणखी लोकांना पाहून दारूला दिसला की खिशातला हात वर निघून खासकन कानामागं पडतो. एक दिवस असा येतो की दारुडे आहे पण खिशातला हात खिशातच राहत नाही तो मागे जातो कारण तो रक्ताचा. म्हणून महत्वाचा एक म्हण आहे की गावात चुका करणारे खूप असतात पण चुका दुरुस्त करणारा चुकून चालत नाही आणि चुका दुरुस्त करणारा चुकला की गाव किंवा प्रक्रिया खड्ड्यात गेल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक गाव घ्या कुठे गल्ली घ्या कुठे मोहल्ला घ्या प्रत्येक गाव घ्या प्रत्येक गाव हे जाणाऱ्या घोड्यासारखंच असतं पण त्याच्यावर बसणारा स्वार कसा आहे त्याच्यावर त्या गावाची विकास रपेट अवलंबून असते. म्हणून गाव चांगलीच आहे पण दुर्दैवानं काय होतंय की बऱ्याचशा गावात विकासाचा रस्ता दाखवणार आहे पण दुर्दैव त्या रस्त्यावर चालणारेच कोणी त्यांना घेताना. बऱ्याचशा गावात विकासाच्या रस्त्यावर चालणारे आहेत पण रस्ता दाखवणारच कोणी नाही. सुदैव की रस्ता दाखवणारा मिळाला रस्त्यावर चालणारे मिळाले म्हणून आमचा विकासाची ही वाट एक्सप्रेस हायवे नाही.
विश्वासाची ही प्रक्रिया आहे. जो विश्वास आज हिवरे बाजारमध्ये टाकला, आलेल्या प्रत्येक योजनेचं प्रत्येक संधीचं आम्ही सोडणं केलं. किती 1994 साली महाराष्ट्र शासनाची आदर्श गाव योजना आली संपूर्ण राज्यासाठी होती. आणि त्या आदर्श गाव योजनेत संपूर्ण राज्यात 300 गावांची निवड झाली होती की तराईबंदी, कुराडबंदी, नसबंदी आणि नशाबंदी या पंचसूत्रीचं पालन जे गावकरी ग्रामसभेत करतील त्या योजनेत त्या गावांचा समावेश झाला आणि त्याच योजनेत हिवरे बाजारचा समावेश झाला. सुदैव आणि दुर्दैव की त्या 300 गावातली आज 299 गाव कुठं कागदावही नाही, हिवरे बाजार जगाच्या नाकाच्या आहे. तसं कारण असं आहे की आम्ही त्या संधीचा फायदा घेतला. किती फायदा घेतला की ज्या योजनेत या गावाची निवड झाली म्हणून आमच्या सरपंचांना किंवा या गावकऱ्यांना धडपडावं लागलं. त्या योजनेचा आम्ही इतका चांगला फायदा घेतला की त्याच योजनेचं याच नेतृत्वाला राज्याचं प्रमुख होऊन लाल दिव्याच्या गाडीत फिरता येते. महाराष्ट्र राज्याची जी आदर्श गाव योजना आहे त्या आदर्श गाव योजनेची आता 1 जानेवारी 2009 पासून पोपटराव पवार साहेब कार्याध्यक्ष आहेत आणि राज्यमंत्र्याचा दर्जा आहे. इतका त्या योजनेचा आम्ही चांगला फायदा घेतला. मासाचे पायथा करताना सगळ्यात 300 गावांचं प्लॅनिंग होतं पण कुठंच काही नाही झालं. त्याचा अर्थ नेतृत्व आणि एकमेकावरचा विश्वास कुठेतरी कमी पडलाय. म्हणून कुठेही काही काम करा, तुम्ही शहरात काम करा, गावात काम करा, कुठेही काम करा, पण एकमेकावर विश्वास तुम्ही किती ठेवताय त्याच्यावर तुमची ती प्रक्रिया अवलंबून आहे. दुर्दैव की आपलं थोडंसं सुशिक्षित माणसं विश्वासाच्या बाबतीत फार विश्वासघातकी झाली. आपण आता सहज विश्वासाच्या बाबतीत म्हणायला लागलो की विश्वासराव आम्हाला असं वाटत नाही. आणि मग आम्हाला असं वाटतंय की आपल्याला विश्वासराव पानिपत मध्ये जाणं आणि आपल्या प्रक्रियेचं पानिपत होणं बरोबर. म्हणून तो विश्वासराव आम्ही जिवंत केला. त्या विश्वासाच्या जीवावर एवढं सगळं उभं केलंय. म्हणून कुठेतरी कोणावर तरी विश्वास ठेवलाच पाहिजे. तुमचा विकासाचा तंबू एक खांदी असावा. जाता असं की सांगेल की क्रिकेटच्या 11 लोकांनी ठरवलं नाही, मी माझ्या पद्धतीने फिल्डिंगला उभा राहील, मग नाही ऐकायचं कोणी काय होईल. तुमच्या कॅप्टनचा जो विश्वास आहे तो महत्वाचा आहे. आणि मग त्या विश्वासामुळे तुम्हाला चिली पॉईंटला फिल्डिंगला जावं लागतं. आणि तिथं फिल्डिंग करताना काय असतं तुम्हाला माहिती आहे, रमण लांबानी जीव गमावला. पण त्या फिल्डरचा एकच विश्वास असतो की विकेटला टकलेली आहे, ही विकेट आपल्या संघासाठी फार गरजेची आहे आणि त्या गरजेपोटी मला जखमी व्हायची वेळ आली तरी मी तिथं उभं जाऊन राहील आणि डोळ्यात तेल घालून घेईल. हा विश्वास जो त्या ग्राउंडवर आहे तोच विश्वास या विकासाच्या ग्राउंडवर एकमेकाविषयी दाखवला तर विजय. मित्रांनो आता असं काय सांगेल की विकास प्रक्रिया ही एक मैफिल आहे आणि तुमच्या मैफिलच जसं चाल सूर लय जुळलं तर ती संगीत मैफिल तसंच विकास प्रक्रियेचा आहे. आदर्श म्हणजे काय वेगळं काही नाही. आदर्श म्हणजे गावातल्या प्रत्येक घटकानं ज्याचा त्याचा रोल प्रामाणिकपणे निभावणे म्हणजे आदर्श. शिक्षकांनी त्यांचा काय रोल आहे त्यांनीच तो निभावायचा आहे. ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तो कोणी असेल, प्रत्येकाने प्रत्येकाचा. हिवरे बाजारमध्ये एकच झाले की सरकारी यंत्रणेचा रोल जिथं आवश्यक आहे तिथं आम्ही तो घेतला. राजकीय यंत्रणेचा रोल जिथं आवश्यक आहे तिथं आम्ही तो घेतला. वेगवेगळ्या सरकारी सगळ्या योजनांचा अभ्यास करून हे सगळं घेतलं. आणि कोणी कुठं म्हणजे सरकारही काय करू शकत नाही, राजकीय माणसंही काय करू शकत नाही, तिथं आम्ही श्रमदान केलं. त्या सगळ्या प्रक्रिया एकत्र आणल्या. आता हिवरे बाजारच काय, हिवरे बाजारच्या पेक्षा पुढचं कितीतरी गाव उभी राहतील. कारण आज सरकारकडे योजनेला आणि पैशाला अजिबातही कमी नाही. त्याचं कारण दरवर्षी सरकारचे प्रत्येक डिपार्टमेंटचे कोट्यावधी रुपये खर्च न होता मागे जातात. फक्त स्थानिक पातळीवरची भांडणं आणि राहतात. आणि मग आमचं हिवरे बाजारचा हे सगळं पाहताना शासनाची एकही योजना या गावासाठी स्पेशल नाही. आदर्श झाले म्हणून चला हे 10 लाख असं अजिबात नाही. ही प्रत्येक योजना ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावासाठी आहे. आज आजच्या स्टेजला हिवरे बाजारमध्ये योजना स्पेशल नाही पण प्राधान्याने निश्चित आहे. कुठली योजना प्राधान्याने निश्चित आहे आणि या प्राधान्याच्या बाबतीत आमची आता सगळ्यात जास्त मजा होती ती मार्च एंडला. कारण मार्च एंडला बऱ्याचशा डिपार्टमेंटचे पैसे खर्च न होता मागे जातात.
आणि मग त्या डिपार्टमेंटचा जो हेड आहे तो सरळ विचारतो पोपटराव 5 लाख पडलेले आहेत ते मागे जाणार तुम्ही करता का? आम्ही तयारच असतो. आणि मग हिवरे बाजारमध्ये एखादी अशी काही गोष्ट उभी राहिली की मग आमच्या शेजारी बाजार म्हणतो सरकारचं काय खरं जे आहे ते सगळं हिवरे बाजारलाच. एखादं बक्षीस मिळालं की त्या बाबतीत येत असतं. म्हणून ग्रामस्वच्छता अभियान आहे ना संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान. ज्यावेळेस आम्हाला पहिल्याच वर्षी सुरू झालं त्याच वर्षी जिल्ह्याचं बक्षीस मिळालं आणि दिलीप वर्षी पाटलांच्या हस्ते ते बक्षीस स्वीकारताना शेजारच्या गावातला एका माणसाने विनंती केली की मला बोलायची संधी द्या थोडी. आणि तो तिथं बोलला की प्रत्येक सरकारची योजना आणि अभियान आणि त्या अभियानात जर हिवरे बाजार असेल तर बक्षीस त्यांनाच पक्क आहे आमच्यासारख्यांनी काय करायचं. आणि मग आमच्या साहेबांनी तिथं लोकांना विश्वासात घेऊन जाहीर केलं की हिवरे बाजार इथून पुढं संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानात भाग घेईल पण बक्षिसासाठी नाही. आणि त्याचा परिणाम म्हणून आज आमच्या शेजारची सगळी गावं हागणदारी मुक्त आहेत. बिनविरोध इलेक्शनच्या मार्गावर आली. जलसंधारणाचंही वाटायला लागले की आता त्यांना वाटायला लागले 5 किलोमीटरच्या परिसरात हिवरे बाजारात जेवढा पाऊस आहे तेवढाच पाऊस आपल्याला आहे. आपल्याला टँकरचं पाणी आहे आणि हिवरे बाजारमध्ये शेती झाली काय बदल आहे म्हणून त्यांनाही ते पटायला लागले. म्हणून आज आमच्या सर्वांच्या शब्दाखाली किंवा त्यांच्या फायद्यासाठी म्हणा एकत्र येतात नियोजन करतायत वेगळ्या पद्धतीने. म्हणून आमचा आता तो एक प्रयत्न आहे की आपल्या ताटात म्हणजे एक भाकरी असेल तर शेजारच्या ताटात तत्कोर तरी असावी जेणेकरून तो आपली आजी हिसकवणार नाही. म्हणून त्या पद्धतीने आमच्याबरोबर शेजारच्याही गावांना शेजारच्या गावांबरोबरच आता महाराष्ट्रातल्या 300 गावांची जबाबदारी साहेबांकडे आहे. ते 300 गाव हिवरे बाजार रायगड सिद्धीच्या पेक्षा पुढची एक वेगळ्या विकासासाठी. आणि मग त्यात पहिल्या वर्षी 5 वर्षाचा जो प्रोजेक्ट आहे पहिल्या वर्षी 100 गावांचं प्लॅनिंग करणार. ती 100 गावं दुसऱ्या वर्षात गेली की मग पुन्हा 100 गावं आणि पहिली तिसऱ्या वर्षात आणि दुसऱ्या वर्षात गेली की मग पुन्हा 100 असं 300 गावांचं प्लॅनिंग आहे. त्याचं कामही आता हळूहळू सुरू होतंय. नाही या पद्धतीने जर काम केलं कुठेही काम करत असताना एकमेकावर तुम्ही विश्वास टाकला एकमेकाला समजून घेतलं लहान मोठेपणा एकमेकाचा जर विसरलात तुम्ही तर हे सगळंच होतं. म्हणून हे सगळं करत असताना की सुरुवात प्रत्येकाने आपण आपल्यापासून जर केली तर नक्कीच तुमची प्रक्रिया मजबूत होईल. पण कोणी आपल्यापासून करतच नाही. आपल्याला माहिती हे मी सांगावं आणि तुम्ही ऐकावं असं नाही की तुम्ही कितीतरी वेळा ते ऐकले. आपल्याला प्रत्येकाला वाटतं शिवाजी महाराज जन्मावेत परप्रांतात. मग नाही कसं आहे माझ्या एकट्याने काय होईल असं म्हणता म्हणता 100 कोटीच्या पुढे गेलो जाऊ. म्हणून प्रत्येकाने सोडत आपण आपल्यापासून गेले पाहिजे. हा विचार नाही करायचा की माझ्या एकट्याच्या पंथीने आमदार नाहीसा होईल का. ठीक आहे तुमची एक पंथी पाहिली तर पंथीला दुसरा आणखी एखादी पंथीला पंथी भेटून हा आमदार नाहीसा होणार. म्हणून महत्वाचं असं की ज्या पंथीनं विकास सुरू केला त्याच पंथीच्या तेजानं पुढे जाऊ द्या. पण पंथीचा जर भाडका झाला तर मग आपल्याला माहिती आहे त्या भाडक्याचं काय होतं फूक मारावं लागते म्हणजे दी एंड. म्हणून ज्या पायरीवर सुरू केले त्याच पायरी आणि त्याच्याच मुळे हे सगळं आज घडतंय की आज आमच्या साहेबांना एवढ्या मोठ्या उंचीचं सगळं हे असताना ती पायरी विसरली नाही. आजही शेजारच्या गावातला कुठला एखादा सामान्य माणूस असेल तर त्याच्या गावात हात घालायची त्यांची ताकद आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये असताना त्यांना हे नाही वाटत की कलेक्टर साहेब माझ्या ओळखीचे आहेत आणि मग शिपाया संघ काय बोलायचे. अगोदर शिपायाच्या खांद्यावर हात असतो काय मामा काय चाललंय. प्रत्येक डिपार्टमेंटच्या कुठेही जर गेलं तर प्रत्येकाला शिपायाला वाटायला पवार साहेब आहे. ही एक जी माणसं जोडायची कला आहे ना ती कला आमच्या साहेबांनी शिकली. इच्छाशक्ती त्यांची एवढी मजबूत आहे की जे करायचं ठरवलंय ना ते होतच. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या प्रत्येक कामात एवढी मोठी पारदर्शकता आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला वाटतंय की सरपंच जे करतात ते सर्वांसाठी करतायत कोणा दोघांसाठी चौघांसाठी नाही. आणि ती पारदर्शकता आहे म्हणून एकत्र आलो आणि म्हणून एकत्र आलो म्हणून हा सगळं विकासाची प्रक्रिया. ठीक आहे तुम्हाला साहेबांचं ऐकायचं